सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळ्या अपडेट्ससाठी। नमस्कार, रुचकर मेजवानी विथ सोनाली मध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही बऱ्याच टाइपचे पुलाव आणि बिर्याणी खाल्ले असतील, पण आज जी मी तुम्हाला दाखवणार आहे थोडी डिफरंट आहे। ही अवधी रेसिपी आहे, ती म्हणजे यखनी पुलाव। मी इथे मस्लिन क्लॉथ घेतला आहे। हा अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर अगदी पातळ रुमाल वगैरे असेल तरीही चालेल। तर या कपड्यामध्ये मी हे काही खडे मसाले घालणार आहे आणि त्याची पोटली बनवणार आहे। तर आपण हे खडे मसाले घालूया। यात घेतला आहे मी 2 टीस्पून धणे, 1.5 टीस्पून बडीशेप, 1 तमालपत्र, 1 मोठी वेलची, 2 दालचिनी, 1 जावित्री आणि 6-7 लवंग। ह्याची आपण आता पोटली बनवूया। एकत्र करूया आणि घट्ट बांधून घेऊया। ही झाली आपली पोटली रेडी। ही आपण का करतो आहे, कारण हे खडे मसाले काही जणांना दाताखाली येतात, ते आवडत नाही आणि आपल्याला ह्याचे फक्त फ्लेवर हवे आहेत। संपूर्ण मसाले आपण नंतर घालणार आहोत। इथे मी कुकर घेतला आहे, त्यात मी घालणार आहे 2 कप पाणी। नेक्स्ट 1 कांदा, त्याच्याशी 4 तुकडे केलेले आहेत मी। लसणाच्या पाकळ्या 8 ते 10, 1 इंच आल्याचा तुकडा आणि आपल्याला साधारण 5 ते 6 ह्या अख्ख्या मिरच्या घालायच्या आहेत। नेक्स्ट ही आपण जी पोटली बनवली आहे ती घालूया। आता यात मी घालणार आहे अर्धा किलो चिकन, 1.5 चमचा मीठ, मिक्स करूया। कुकरचं झाकण लावूया आणि 2 शिट्यापर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया। 2 शिट्या झाल्या आहेत, तर चेक करूया आपलं चिकन रेडी आहे की नाही। चिकन रेडी झालेलं आहे, शिजलंय मस्तपैकी। आता आपण ही पोटली आहे ती काढून बाजूला ठेवूया। हा स्टॉक गाळून घेऊया आणि यातलं चिकन आहे ते बाजूला काढून घेऊया आपण। आता हे जे आहे आपलं उरलेलं कांदा वगैरे तो असं जरा दाबून घेऊया, त्याचा सगळा फ्लेवर आपण काढून घेऊया। आता ही यखनी रेडी झालेली आहे। आता आपण पुलाव बनवायला घेऊया। कढई घेतली आहे, त्यात मी घालणार आहे 3 ते 4 टेबलस्पून तेल। तेल तापलं की त्यात घालूया अर्धा टीस्पून जिरं। आता यात बाकीचे खडे मसाले घालूया। 2 तमालपत्र, 2 ते 3 चक्रीफूल, 1 दालचिनी, 2 ते 3 वेलच्या आणि लवंग, साधारण 4 ते 5 किंवा तुमच्या टेस्टनुसार। थोडं स्पायसी हवं असेल तर जास्ती घाला। नेक्स्ट मी यात घालणार आहे 1 कांदा, जो मी असा खरपूस ब्राऊन होईपर्यंत तळून घेतला होता, तो घालूया आपण। मिक्स करूया। नेक्स्ट आलं लसणाचं वाटण 2 टेबलस्पून आहे, हे मिक्स करूया। आता यात आपण मिरच्या घालूया। या मी साधारण 6-7 मिरच्या घेतलेल्या आहेत। नेक्स्ट घालूया अर्धा कप दही, मिक्स करूया। आता चिकन घालूया आणि हे थोडं ड्राय होईपर्यंत आपण सॉटे करू। आता यात आपण घालूया ही जी यखनी आपण बनवून ठेवलेली ती। आता ह्यात मीठ घालूया आपण। यखनीमध्ये आपलं मीठ आहे त्यामुळे थोडं लिमिटेडच टाकूया, साधारण 1.5 चमचा। हा मी बासमती तांदूळ घेतला आहे, अर्धा किलो आहे। हा मी धुवून भिजवून ठेवला होता अर्धा तासाकरता, तो आपण आता यात घालूया। आता आपल्याला या तांदळाच्या साधारण एवढं वर पाणी घालायचं आहे आणि हा पुलाव आपल्याला अगदी लो फ्लेम वरती झाकून शिजवायचा आहे। कव्हर करूया आणि हा पुलाव साधारण 15 मिनिटं आपण झाकण लावून शिजवून देऊया, अगदी लो फ्लेमवर। 10 ते 15 मिनिटं झाली आहेत। बघूया आपला पुलाव शिजलाय का। हे बघा मस्त शिजला आहे आणि राईस बघा किती असं मस्त सुट्टा सुट्टा झाला आहे। चिकन तर ऑलरेडी आपलं शिजलं होतं, थोडं आणखीन शिजवलंय। बरोबर 15 मिनिटं लागली आपल्याला शिजवायला। आता हे आपण सर्व करून घेऊया।
याला आपण गार्निश करूया थोड्याशा फ्राईड कांद्यांनी. तर हा यखनी पुलाव नक्की ट्राय करायचा आहे आणि मला कळवायचं आहे कसा झाला होता ते. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.